मोलमजुरी करण्याव्यतिरिक्त तिच्या कुटुंबाकडे उदरनिर्वाहाचं कुठलंही साधन नाही. आईबरोबर दुसऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करत करत स्वातीनं अभ्यास केला आणि तिला 10वीच्या परीक्षेत तब्बल 91% मिळाले. आज संघर्षाला साथमध्ये जळगावच्या स्वाती पाटीलचा संघर्ष. जळगाव जिल्ह्यातल्या कठोरा गावात छोट्याशा घरात स्वाती राहते. वडील अस्थिव्यंग असल्यानं श्रमाची कामं त्यांच्याकडून होत नाहीत. सगळी जबाबदारी स्वातीची आई आणि स्वातीवरच. दोन वेळेची भूक भागवण्यासाठी स्वाती आई बरोबर दुसऱ्यांच्या शेतात जाऊन मोलमजुरी करते आणि घरकामही. एवढं सगळं करूनही स्वातीनं 10वीच्या परीक्षेत 91.60% मिळवलेत. शाळेत ज्याही स्पर्धा परीक्षा असतील त्याच्यात सहभागी होत असतो. आई वडीलही आम्हाला नियमित प्रोत्साहन देत राहतात. पैशांची अडचण आहे असे आम्हाला कधीही दाखवत नाही, पण तरी आम्ही आमच्या परीने आम्ही अभ्यास करत राहतो आणि 10वीत किंवा सगळ्या परीक्षांमध्ये उत्तीर्ण होत असतो. आमच्याकडे तेवढं होतं तेवढं आम्ही केलं, पण तिने बी आमच्या बरोबर तिने बी मदत केली. जसं बनलं तसं तिने रात्रंदिवस अभ्यास केला. मी कामाला गेली की ते सगळे काम आपडून तिचे जेवढं टाईम मिळालं तेवढं अभ्यास करायची, रात्री करायची आणि शनिवारी रविवारी आमच्या हालात पाहून ती बी यायची कामाला. तिची अपेक्षा ते खूप आहे, पण मग आम्हाला एवढं टिकाव येत नाही. पण तुमच्यासारख्यांचा जर हात राहिला तर होईल पुढे. स्वातीचे वडील जन्मतःच अस्थिव्यंग आहेत, त्यातच त्यांचा 2 वेळा अपघात झालाय, त्यामुळे ते हतबल आहेत. पण मुलीला शिकवण्याची त्यांची इच्छा आहे. स्वातीला मोठं झाल्यावर IPS व्हायचे, पण इतक्या अवघड परिस्थितीत स्वातीचं शिक्षण कसं होणार, त्यासाठी पैसा कुठून येणार ह्याची चिंता आहे. मुलगी एकदम पहिल्यापासून हुशार आहे साहेब, मुलगा पण तसाच आहे. पोरांच्या बाबतीत मला कुठलीही अडचण नाही, कुठलीही शंका नाही. परंतु माझी परिस्थितीमुळे मला कसं आहे, अपेक्षा भरपूर आहे, परंतु आर्थिक अडचणीमुळे थोडं लाचारी स्वीकारावं लागते मला. नेहमी नेहमी बुवा कसं काय दुसऱ्याकडे पैसे मागायचे, सरकारची किंवा तुमच्यासारखी जी आपल्या जीची इच्छा असते जर मदत मिळाली तर मी पुढे तुम्ही मला जे करता येईल त्या पद्धतीने मी मुलांना शिकवेल. कुठल्याही परिस्थितीत शिकायचंय असा स्वातीचा निर्धार आहे. त्यासाठी ती अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत जिद्दीनं प्रयत्नही करते. गरज आहे ती तिच्या पंखात बळ देण्याची आणि तिला लढ म्हणण्याची. विकास भदाणेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, जळगाव. तर या गुणवंतांना सढळ हस्ते मदत करण्यासाठी तुम्हीही पुढे या आणि त्यासाठी या विद्यार्थ्यांच्या नावानं चेक काढा. चेकच्या मागच्या बाजूला तुमचं नाव आणि मोबाईल नंबर जरूर लिहा. स्वाती पाटील 10वीच्या परीक्षेत 91.60% गुण. त्याचबरोबर इतर विद्यार्थ्यांची नावं बघा. तेजस्विनी तरटे, मानसी सकपाळ, प्रतीक्षा ठाकरे, शेख मोहम्मद, जबीर मोहम्मद इलियास, शीतल बोकडे, सचिन देवरे. रसिका साळगावकर, अक्षय शिंदे, मनोज शिंदे, ऋतुजा सुरवसे, हे चेक पाठवण्यासाठी पत्ता लिहून घ्या. मधु इंडस्ट्रियल इस्टेट, बी विंग, 4th मजला, पांडुरंग बुतकर मार्ग, वरळी, मुंबई 400013. आणि आमचा संपर्क क्रमांक आहे 02224827821. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.